बीकेबी न्यूजच्या आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं मनापासून स्वागत करते. आज 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे. मंडळी, साक्षरता ही माणसाच्या सर्वांगीण विकासासाठी किती महत्त्वाची आहे हे आपणाला वेगळं सांगायची गरज नाही. जे लोक साक्षर आहेत त्यांना जगातील कुठल्याच बाधेची गाठ, मग ती कितीही कठीण का असेना, सोडवता येत नाही असं शक्यच नाही. तर आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये आपण आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस का साजरा केला जातो याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, त्यामुळेच याला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस असे म्हटले जाते. सध्या विकसनशील देशांमध्ये निरक्षरतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे, त्यामुळे समाजामध्ये साक्षरता घडवून आणण्यासाठी हा दिवस दरवर्षी 8 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आपल्या भारतामध्ये 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तसे पाहायला गेले तर आपल्या भारतामध्ये निरक्षरतेचे प्रमाण खूप अधिक आहे. जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या कितीतरी पट भारतामध्ये निरक्षर लोक आहेत. अज्ञान आणि अंधश्रद्धा यामुळे भारताची प्रगती खूपच मागे होत चाललेली आहे. याचे कारण फक्त एकच आहे, भारतामध्ये असलेली निरक्षरता. जेव्हा भारतीय समाज संपूर्णपणे प्रगत आणि साक्षर होईल तेव्हाच भारताची प्रगती मोठ्याने होईल. आजही भारतामध्ये पुष्कळ भागात पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे फक्त मुलांना शिकवले जाते, मुलींना तेवढेच महत्त्व दिले जात नाही. त्यामुळे भारतातून मुलीची प्रगती विकसित देशांपेक्षा खूप कमी आहे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस व्यक्ती, समुदाय आणि समाजांसाठी साक्षरतेचे महत्त्व आणि अधिक साक्षर समाजाकडे तीव्र प्रयत्नांची गरज याबद्दल जागरूकता पसरवितो. लोकांना भेडसवणाऱ्या साहित्यिक समस्यांच्या जगात जागरूकता वाढवणे आणि सर्व लोकांसाठी साक्षरता वाढविण्यास मदत करणाऱ्या मोहिमांना मान्यता देणे आवश्यक आहे. 2019 थीम होती साक्षरता आणि बहुभाषिकता. आपल्याला माहिती आहे की प्रगतीसह साक्षरतेची आव्हाने अजूनही कायम आहेत. हे देश आणि लोकसंख्यांमध्ये असामान्यपणे वितरित केले जाते, त्यामुळे आव्हानावर मात करण्यासाठी आणि शाश्वत विकास ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण आणि साक्षरता विकासातील भाषिक विविधतेवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. 2018 थीम साक्षरता आणि कौशल्य विकास एकात्मिक दृष्टिकोन शोधण्यासाठी आहे, जे एकाच वेळी साक्षरता आणि कौशल्याच्या विकासास समर्थन देतात. लोकांचे जीवन आणि कार्य सुधारण्यासाठी आणि न्याय आणि शाश्वत समाजात योगदान देतात. हा दिवस रोजगार, करिअर आणि उपजीविकेसाठी आवश्यक विविध कौशल्ये आणि क्षमतांवर, विशेषतः तांत्रिक आणि व्यावहारिक कौशल्यांसह हस्तांतरित आणि डिजिटल कौशल्यावर लक्ष केंद्रित आहे. आपल्या सर्वांना हे देखील माहिती आहे की 2015 संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास ध्येय कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस स्वीकारण्यात आला होता. आणि लक्ष 4 चे 1 लक्ष आहे, जे सुनिश्चित करते की सर्व तरुण लोक साक्षरता आणि संख्यात्मकता साध्य करतात. मुळात ते प्रौढ ज्यांच्याकडे या कौशल्याचा आणि संधीचा अभाव आहे त्यांना देखील प्रदान केले जाते, जेणेकरून ते त्यांना मिळू शकतील. 26 ऑक्टोबर 1966 रोजी निराक्षरतेच्या जगभरातील समस्यांचा सामना करण्यासाठी युनेस्कोने 8 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस म्हणून घोषित केला. हेतू केवळ निराक्षरतेचा मुकाबला करणे नाही, तर साक्षरतेला एक साधन म्हणून प्रोत्साहित करणे हे होते, जे व्यक्तींना तसेच संपूर्ण समाजाला सक्षम बनवू शकते. यामुळे जगभरातील अनेक लोकांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि त्यांचे जीवन सुधारेल. 1965 तेहरान येथे झालेल्या निराक्षरता निर्मूलनावर जागतिक शिक्षण मंत्र्यांच्या परिषदेत आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवसाची कल्पना जन्माला आली होती. हे तुम्हाला माहीत आहे का? 2015 संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येय कार्यक्रमाचा भाग म्हणून हा दिवस देखील स्वीकारला गेलाय. साक्षरतेचा मुद्दा संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येय आणि संयुक्त राष्ट्र संघाच्या शाश्वत विकासासाठी 2030 अजेंडाचा मुख्य घटक आहे. युनेस्को जगभरात साक्षरता सुधारण्यासाठी केंद्रस्थानी आहे आणि म्हणूनच सरकार, धर्मादाय संस्था, स्थानीय समुदाय आणि जगभरातील क्षेत्रातील तज्ज्ञांच्या भागीदारीत आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन प्रोत्साहन देते. विविध विषयांचा अवलंब करून दरवर्षी बदलत्या जगात साक्षरतेकडे सर्व स्वरूपांमध्ये लक्ष वेधायचे आहे. यात शंका नाही की साक्षरतेशिवाय आपण जगात बदल करू शकत नाही आणि आपल्या जीवनात सुधारणा देखील करू शकत नाही. युनेस्कोच्या मते साक्षरता हा सर्वोत्तम उपाय आहे, जो शिक्षणाच्या सर्वांच्या हक्काची गुरुकिल्ली आहे.
तसेच आपल्या सर्वांना माहीत आहे की युनेस्कोच्या शाश्वत विकासाची उद्दिष्टे जगभरातील गरिबी आणि असमानता दूर करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि साक्षरता दर सुधारणे हा एक अविभाज्य घटक आहे. युनेस्कोने आंतरराष्ट्रीय साक्षरता पुरस्काराचीही घोषणा केली आहे. 2018 साक्षरता आणि विकास कौशल्य विकास थीमवर उत्कृष्टता आणि नवनवीन्यपूर्ण संमिश्रण ओळखणारी ही प्रतिष्ठित बक्षिसे आहेत. यासह या दिवसाचे महत्त्व वाढवले जाईल आणि साक्षरता आणि प्रौढ शिक्षणाची जागरूकता आणि प्रासंगिकता वाढवेल. हा दिवस साक्षरतेकडे मानवी लक्ष वाढविण्यासाठी आणि सामाजिक आणि मानवी विकासासाठी त्यांचे अधिकार आणून घेण्यासाठी साजरा केला जातो. जिवंत राहण्यासाठी आणि जेवढे यश मिळवायचे आहे तेवढे साक्षरता देखील महत्त्वाचे आहे. दारिद्र्य निर्मूलन, बालमृत्यू कमी करणे, लोकसंख्या वाढ नियंत्रित करणे, लैंगिक समानता प्राप्त करणे इत्यादीसाठी हे आवश्यक साधन आहे. साक्षरतेमध्ये कौटुंबिक दर्जा उंचावण्यासाठी क्षमता आहे असे योग्यरित्या सांगितले जाते. म्हणून हा दिवस लोकांना निरंतर शिक्षण मिळवण्यासाठी आणि कुटुंब, समाज आणि देशासाठी त्यांची जबाबदारी समजून घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो. युनेस्को जागतिक साक्षरता सुधारण्यासाठी आणि सरकार, समुदाय इत्यादीसह आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाला प्रोत्साहन देण्यासाठी चीन आणि अनेक कार्यक्रमाद्वारे अग्रगण्य भूमिका बजावत आहे. हे बदलत्या जगाच्या संदर्भात साक्षरता आणि कौशल्य विकासाची भूमिका अधिरेखित करण्याचे उद्दिष्ट आहे. तर मंडळी, विकीबी न्यूजच्या आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशा स्टोरीमध्ये. तोपर्यंत बघत रहा विकीबी न्यूज. नमस्कार.